पाथर्डी शहरातील श्रीक्षेत्र तपनेश्वर मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याचं काँक्रिटीकरण आणि पेव्हिंग ब्लॉकचं उद्घाटन आमदार राजळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शंकर महाराज भक्ती मठाचे संस्थापक माधव बाबा, मोहन महाराज सुडके, नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, उपनगराध्यक्ष बजरंग घोडके, पंचायत समितीचे उपसभापती विष्णुपंत अकोलकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ खेडकर, ज्येष्ठ नेते हिंदकुमार आवटी, पालिकेच्या मुख्याधिकारी डॉक्टर वसुधा कुर्णावळ, तालुका संघाचे संचालक सिंधुताई साठे, सुभाष बोरुडे, अशोक मंत्री, गटनेते नंदकुमार शेळके, नगरसेवक नामदेव लबडे, अनिल बोरुडे, नगरसेविका मंगल कोकाटे, संगीता गटानी, सुनीता बुचकुल, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष तथा नगरसेवक महेश बोरुडे, माजी नगरसेविका सुरेखा गोरे, पुरुषोत्तम आठरे आदी उपस्थित होते. राज्य शासनानं सर्वांगीण विकासासाठी मोठा निधी देत विकासाचा समतोल साधलाय. पालिकेसाठी आगामी काळात विविध विकास कामांसाठी निधी देऊन आदर्श शहर करण्याचा प्रयत्न शासनाकडून होणार आहे. नगरसेवक रमेश गोरे यांच्या पाठपुराव्यामुळे खोलेश्वर तपनेश्वर मंदिराचा समावेश तीर्थक्षेत्र विकास योजनेत झालाय. स्वच्छ सुंदर शहर उपक्रम शहरात पालिका पदाधिकारी आणि प्रशासनाच्या प्रयत्नातून चांगल्या पद्धतीने यशस्वी झालाय. मंदिराच्या आणि त्या भागातील विकासाकरता जे शक्य असेल ते आपण देऊ असा विश्वास आमदार मोनिका राजळे यांनी व्यक्त केलाय. खरं तर या ठिकाणी जो रस्ता आपल्या भाविकांच्या सोयीसाठी या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे, एक मोठी रस्त्याची अडचण होती. आज जर बघितलं शहराचं जे पर्यटन किंवा तीर्थक्षेत्र की आपलं जे मंदिर आहे त्याचं हळूहळू स्वरूप या ठिकाणी बदलत चाललंय. सर्व नगरसेवकांनी पालिकेचे या ठिकाणी शहरासाठी कुठल्याही आपल्या शहरातील कुठल्याही जाती धर्माचं कार्यक्रम असतील त्या ठिकाणी पालिकेचं योगदान या ठिकाणी निश्चितच असतं. कारण की अनेक ठिकाणी अडचणी रस्त्याच्या असतात, कुठे सभा मंडपाच्या असतात, कुठे पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था त्या ठिकाणी अत्यावश्यक असते. परंतु ज्या ज्या नगरपालिके किंवा शासनाच्या ज्या ज्या योजनेतून या ठिकाणी आपल्या भागाचा आपल्या परिसराचा विकास करायचा असेल तर रमेश गोरेंना माहीत असतं की कुठल्या योजनेमध्ये निधी कुठून कसा उपलब्ध करायचा आणि त्याचे अतिशय कष्ट असतात आणि त्याच्या माध्यमातून आपल्या कसबा परिसर असेल आणि परिसरात त्यांनी प्रयत्न केले, निधी आला आणि एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी झालंय. भविष्यात या मंदिरासाठी जे काही अत्यावश्यक सेवा असेल ते लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी माझा देण्याचा प्रयत्न राहील. तुमचा प्रस्ताव असो मागणी असो किंवा नसो परंतु निश्चितच या ठिकाणी मदत केली जाईल. या परिसराच्या विकासासाठी जे काही देणं शक्य असेल, आपल्या मंडळाची जी काही मागणी असेल ती निश्चित भविष्यात पूर्ण केली जाईल. आपण या ठिकाणी आज काही मागितलं नाही तरी माझा देण्याचा निश्चितच या ठिकाणी प्रयत्न राहील. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर मृत्युंजय गर्जे, सूत्रसंचालन राजीव सुरवसे, तर आभार रमेश गोरे यांनी मानले. तपनेश्वर सेवा मंडळाचे संस्थापक शंकर रासने यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. सी न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी अमोल कांकरे यांसह कॅमेरामन मुकुंद लोहिया, पाथर्डी.